आज आपण करणार आहोत दुधी हलवा। दुधी घेताना लक्षात ठेवा की दुधी आणि दुधीच्या देठाचा रंग फिकट हिरवा पाहिजे आणि दुधीची स्किन स्मूथ आणि स्पॉटलेस पाहिजे। हा 750 ग्राम दुधी आहे। दुधीचा पुढचा आणि मागचा भाग कापून घेऊया, 2 तुकडे करूया। दोन्ही तुकड्यांना ह्याप्रमाणे सोलून घेऊया। दुधी सोलून आणि धुवून घेतला आहे। ह्याचे तुकडे करूया। दुधीचा छोटा तुकडा खाऊन बघा, कडवट लागणारा दुधी घेऊ नका। ह्याप्रमाणे दुधीचा आतला पार्ट काढून टाकूया। ह्याप्रमाणे तुकडे करून घेऊया, जेणेकरून दुधी किसणं सोपं जाईल। दुधी किसून घेऊया। दुधी किसून झाला आहे। मीडियम फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात 1 टेबलस्पून तूप टाकूया। तूप गरम झाला आहे, त्यात अर्धा कप ड्रायफ्रूट टाकून परतवूया। तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घेऊ शकता। ड्रायफ्रुट्स फ्राय झाले आहेत, काढून घेऊया। किसलेला दुधी टाकूया। मीडियम फ्लेमवर सतत ढवळत शिजवायचा आहे। दुधी तुपात परतल्यामुळे दुधीला छान टेस्ट येते। दुधी बऱ्यापैकी कोरडा झाला आहे, त्यात 1.5 कप नॉर्मल टेम्परेचरचं फुल फॅट दूध टाकूया। नॉर्मल टेम्परेचरचं दूध टाकल्याने दुधी हलव्याला खवा टाकल्याचं टेक्स्चर मिळेल। जर तुम्हाला खव्यासारखं टेक्स्चर आवडत नसेल तर तुम्ही गरम दूध टाका। दूध आटेपर्यंत शिजवूया। दूध आटलं आहे, अर्धा कप साखर टाकूया। साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। हलवा घट्ट होत आला आहे। साखर टाकल्यानंतर साधारण 10 मिनिटं लागली आहेत। फ्राईड ड्रायफ्रुट्स टाकूया। अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकूया। मिक्स करूया। 2 मिनिटं परतवूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। दाणेदार दुधी हलवा रेडी आहे।